श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. ऐकू येतं का सगळ्यांना? दिसतंय का? आज खास तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आज खरं तर तुम्हाला भेटायला येत असलेला दादा बसून घ्या. जरा पकडून ठेवा, सगळ्यांचा उत्साह आटोक्यात ठेवा. मला एकच सांगायचं आहे की जे या महाराष्ट्रात 40 गद्दार झालेले आहेत त्यांनी येऊन इथे वातावरण बघावं. बांधुरी पाटील साहेब मला वाटतं पहिले माझ्या आधी तुम्ही बोलणार होतात, पण येता येता मला एवढा उशीर झाला कारण जसा माझा रस्ता, जसा माझा रूट लोकांना कळत जातोय, वेळोवेळी मला लोक थांबवतात, रस्त्यात गाडी थांबवतात, उतरवतात, मिठी मारतात, प्रेम देतात, आपले आशीर्वाद देतात आणि तुमच्यासारखे अनेक शिवसैनिक, शिवसेना प्रेमी जनता ती मला जवळ घेऊन असं प्रेम देत आहे की माझ्याकडे शब्द नाही आपल्या घरात आपल्याला फक्त नमस्कार करतो. पण मी ते खास आपल्याला एक गोष्ट विचारायला आलो. सगळे इथे तरुण मित्र जे आहेत, बाल्कनीवर आहेत, गच्चीवर आहेत, समोर बसलेले आहेत, सेल्सवर उभे आहेत. जरा गोष्ट कमी द्या. मी तुमच्याशी बोलायला आलो, मला उत्तर देत द्या. गोष्ट कमी द्या. मी आपल्याला एवढंच विचारायला आलोय की जे या महाराष्ट्रात जे घाणेरडं राजकारण सुरू आहे हे तुम्हाला पटणार आहे का? जे पातळी सोडून राजकारण सुरू आहे हे तुम्हाला पटणार आहे का? त्या गेल्या 1 महिन्यात जे मी नाट्य बघितलेलं आहे, राजकीय सर्कस बघितलेली आहे, अशी गेल्या 10 वर्षात मी कधी बघितली नाही. महाराष्ट्रात कधी अशी सर्कस बघितली नाहीये. हे राजकारण मला तरी पटणार नाहीये. जर इथे मागे सगळ्यांनी शांत व्हा, मागच्यानी सगळ्यांनी शांत व्हा. स्टेज थोडं हलतोय, थोडं मागे. परत या महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहात जून 20 पासून ही गद्दारी सुरू झालेली. जरा तुम्ही शांत व्हा, जरा शांत व्हा. मला बोलू द्यायचं असेल तर आपण शांत व्हा, जरा शांत व्हा. बोलू की नको? काय बोलू की नको? शांत व्हा बघू. खरं तर आपण बघत असाल आपल्या राज्यामध्ये 2 लोकांचं जम्बो मंत्रिमंडळ आहे. 2 लोकांचं. किती लोक आहेत मंत्रिमंडळ? 2 लोकांचं. तिसरा माणूस अजून सापडलेला नाही. तिसरा माणूस मंत्री करायच्या लायकीचा अजून सापडलेला नाहीये. पण हे तुम्हाला सांगतो असं कारण अजून एक आहे. कारण हे जे सरकार बनलेलं आहे हे सरकार गद्दारांचं सरकार आहे, बेईमानांचं सरकार आहे, बेकायदेशीर सरकार आहे, घटनाबाह्य सरकार. आणि आज तुम्ही लिहून घ्या, हे सरकार कोसळणार म्हणजे कोसळणारच. हे सरकार चालत नाही. असली सरकार बनत नाही. अशी जर सरकार बनायला लागली असती तर आपल्या देशात अस्तित्व निर्माण होईल. पण आज इथे येत असताना तुमचं प्रेम बघितल्यानंतर माझं दुःख थोडं कमी होत आहे. गेल्या 1 महिना मी विचार करत आहे, या शिवाय संवाद यात्रेवर निघाल्यानंतर, प्रेम यात्रेवर, निष्ठा यात्रेवर निघाल्यानंतर मी विचार करत आहे की बांधुरी पाटील साहेब आपलं काय चुकलं? काय चुकलं? तुम्ही मला सांगा. या गद्दारांना आपण काही कमी दिलं का? प्रेम दिलं, विश्वास ठेवला यांच्यावर, उद्धव साहेबांनी आशीर्वाद दिला, तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं, तुम्ही आशीर्वाद दिला, त्यांच्यासाठी प्रचार केला की नाही तुम्ही?
फिरला की नाही तुम्ही? मतदान केलं की नाही तुम्ही? जिंकल्यानंतर मंत्री ते झाले, पण आनंद कोणाला झाला? तुम्हाला झाला ना? पण तुम्ही आणि आम्ही त्यांना काय कमी दिलं? कदाचित असं आता वाटायला लागलं मला की यांच्या गरजेपेक्षा जास्त आणि लायकीपेक्षा जास्त यांना दिलं आणि अपचन झालं म्हणून हातमोळे खायला तर तिथे पलीकडे गेलेले आहे. पण काय तारे तोडताय? काय तारे तोडायला निघाले ते लोक? सगळीकडे सांगतात आम्ही क्रांती केली, आम्ही उठाव केला, आम्ही बंड केला. 33 देशांनी नोंद घेतली. 33 देशांनी तुमच्या गद्दारीची नोंद घेतलेली आहे, तुमच्या बेईमानीची नोंद घेतलेली आहे. 33 देशांनी तुमच्या निर्लज्जपणाची नोंद घेतलेली आहे. बंड करायला गद्दारी नाही, बंड करायला जिद्द असते, उठाव करायला हिंमत लागते, क्रांती करायला ताकद लागते. ती तुमच्यात काही नाही, कधी राहतील. तुम्ही होतात आहात आणि राहाल ते गद्दार म्हणूनच आहात. गद्दार हा गद्दारच असतो. किती नाव बदलली तरी गद्दार हा गद्दार राहतोय, बंडखोर म्हणून ओळखला जात नाही. जर तुम्हाला बंड करायचं असतात तर 2.5 वर्षापूर्वी या सरकारमध्ये सामील नसतं झालात. जर तुम्हाला उठाव करायचा असता, तुम्हाला जर उठाव करायचा असतात, तुम्हाला जर क्रांती करायची असती तर 2.5 वर्ष मजामस्ती केली नसती. पण तुम्ही जे करत आलेला आहात ती गद्दारी केलेली आहे, गद्दारी केलेली आहे. अरे बाबा ते बंद करा ना, काय चाललंय? तुम्ही जे केलेली आहे ही गद्दारी केलेली आहे. गद्दारी करायला गेले कुठे हे होतं? गुवाहाटीच्या आधी सुरतला गेलेले, तिथे पहिलं आमिष आणि सगळं दाखवलं गेलं. सुरतेला गेले, सुरतेला जाऊन मजामस्ती केली. तुम्ही काही व्हिडिओ तिकडचे बघितले असतील, एअरपोर्ट होतं तिथे परमटत देताना कसे हालत डोलत होते. तिथून कुठे गेले? गुवाहाटी. गुवाहाटीला गेल्यानंतर मला दुःख या गोष्टीचं झालं की एका बाजूला याच प्रेसमधून आपण बघत होतो, टीव्हीवर बघत होतो, बातम्यांमध्ये वाचत होतो की ज्या गुवाहाटीमध्ये गेले हे लोक तिथे महापूर आलेला, भयंकर मोठा पूर होता. लाखो घरांना, लाखो लोकांना घरं नव्हती, लाखो लोकांना खायला अन्न नव्हतं, लाखो लोकांना घालायला वस्त्र नव्हती. पण अशा परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी पूर आलेला मोठा, लोक बेघर झालेली, तिथे हे 40 निर्लज्ज लोक मजा मस्ती करत होते, टी शर्ट ट्रॅक पॅन्ट घालून हॉटेलमध्ये धिंगाणा घालत होते. हे असले नेते तुम्हाला पाहिजेत का? हे खरोखर शिवसैनिक असते ना तर तिथे मदत करायला उतरले असते, त्या पाण्यात, पुराच्या पाण्यात उतरले असते मदत करायला. पण मतदार नाहीत आमचे म्हणून उतरलो नाही, आम्हाला गद्दारी करायचे म्हणून उतरलो नाही. ही वृत्ती घेऊन ते गुवाहाटीवरनं गोव्यात आले. आणि गोव्यात तुम्ही दुसरं चित्र बघा, हे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात, हे स्वतःला शिवसैनिक म्हणतात, हे गद्दार आहेत, निर्लज्ज आहेत, बेईमान आहेत. तुम्हाला एका सेकंदात तुम्हाला दाखवू शकतो कसं. जर हे शिवसैनिक असते तर या लोकांनी ज्या मिनिटाला आपले उद्धव साहेब, पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, मुख्यमंत्री, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र, ज्या मिनिटाला त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, जेव्हा आम्ही वर्षाभरला सोडला, त्यावेळी हे निर्लज्ज गद्दार टेबलांवर चढून नाचत होते आणि हातवारे करत होते. हे तुमचे नेते असू शकतात का? हे तुमचे लोकप्रतिनिधी असू शकतात का? हा महाराष्ट्राचा चेहरा असू शकतो का? आज हेच मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे की ही गद्दारी तुम्हाला पटणारी आहे का? कारण ही गद्दारी ही स्वतःसाठी केलेली गद्दारी आहे, ही गद्दारी त्यांच्या स्वार्थापोटी केलेली गद्दारी आहे. ही जी गद्दारी आहे ती त्यांच्या राष्ट्रीय महत्वाकांक्षांसाठी केलेली गद्दारी आहे. आज तुम्ही इथे सगळे मला प्रेम आणि आशीर्वाद द्यायला आलेले आहात, तुमचं साक्षी मी सांगू इच्छितो. त्या गद्दारांना मी इशारा देतो, चला चॅलेंज देतोय की कदाचित तुमच्यावर काही दडपण असतील. मला माहित नाही काय दडपण आहेत, माहिती का तुम्हाला काही दडपण आहेत? ऐकून आलं मला काय बघा, लोकांना माहिती आहे, सगळं त्यांचं सत्य माहिती आहे. थांबा, आता ते उचललेत रणांगणात, थांबा. पण काय दडपण काय या गद्दारांवर सांगा मला जरा. स्वतःला विकलं या लोकांनी. पण या गद्दारांना तुम्हाला सांगतो, आज मी चॅलेंज देते, तुम्हाला तिथे राहायचंय ना, तुमच्यावर दडपण आहेत ना, तिथे राहा, आनंदात राहा, माझं काही म्हणणं नाहीये. माझ्या मनात तर राग आहे, द्वेष आहे, ते तुमच्या मनात आहे. जे या गद्दारांच्या मनात आहे ते माझ्या मनात नाहीये. माझ्या मनात दुःख आहे की तुम्ही माझ्या वडिलांच्या पाठीत खंजीर बसलात, तुम्ही एका पक्षप्रमुखाच्या पाठीत खंजीर बसलात, तुम्ही ज्या माणसाने सर्व काही तुम्हाला दिलं त्या माणसाच्या पाठीत खंजीर बसला, हे दुःख आहे माझ्या मनात. पण आज त्या गद्दारांना मी सांगतोय, ज्यांनी
स्वतःला विकलं असेल किंवा ज्यांनी स्वतःवर दडपण आहे म्हणून तिथे गेले आनंदात राहा, सुखी राहा, माझं तुमच्याबद्दल काही म्हणणं नाहीये. पण तुमच्यात थोडी लाज उरली असेल, थोडी हिंमत असेल, थोडीशी जर लाज उरली असेल ना, तर चला आमदारकीचा राजीनामा द्या आणि निवडणुकीला सामोरे या. होऊन जाते एकदा तर. आपण दाखवू ना निवडणूक काय असतं आणि गद्दारी काय असतं, इमान काय असतो. आज मी तर हेच सांगतोय दादा, आता त्यांच्यात लाज असेल आणि हिंमत राजीनामा देतील, त्यांच्या जिंकाळून कशी जिंकतात कसे बघितले तुम्ही. पण हेच माझं म्हणणं, त्या खासदाराला त्या गद्दाराला 12 गद्दार खासदार आणि 40 गद्दार आमदार, मी त्याला हेच सांगतोय की महाराष्ट्रात अनेक लोक असे बघितलेले आहेत, महाराष्ट्रातील लोक असे अनेक बघितलेले आहेत. अरे जरा मागे सांगता ना की बोलू की नको बोलू मी त्या लोकांना हेच सांगतो की महाराष्ट्रात गद्दारी अनेक वेळा बघितलेली, पण आधीच्या बंडखोरांमध्ये एवढी तरी लाज होती की पक्ष बदलत असताना राजीनामा द्यायचे आणि पलीकडे जाऊन निवडणूक लढायची. पण हे 40 गद्दार जे आमदार झाले, आपल्या मतदानाने झाले, तुमच्या आशीर्वादाने झाले, तुमच्या प्रेमाने झाले, उद्धव साहेबांच्या विश्वासाने झाले, उद्धव साहेबांच्या प्रेमापोटी झाले. हे जेव्हा आमदार केले, आपण यांच्यासाठी प्रचार केला, दिवस रात्र मेहनत केली, तेव्हा ह्यांनी कधी विचार नाही केला यांच्यावरची दडपण होती ती, तेव्हा ह्यांनी कधी विचार नाही केला कधी ही आमिषं दाखवली जात होती. आपण त्यांच्यावर सगळं काही जे काही आलं ते दिलं, सगळं काही दिलं. आणि आज जेव्हा जास्ती झालं त्यांना अपघात झालं, तेव्हा तिथे जाऊन बसलेले आहेत आणि आपल्या समोर येत आहेत. आम्ही उठाव केला, आम्ही बंड केले. चला राजीनामा द्या, निवडणुकीला सामोरे जे काही जनता ठरवेल एकच होऊन जाऊ दे या महाराष्ट्रामध्ये या 40 सीटवर. आणि ही भावना त्या गद्दारांनी ओळखली पाहिजे. पण ज्या लोकांना वाटतं की उद्धव साहेबांबरोबर गद्दारी करणं चुकीचं होतं, ज्या लोकांना वाटतं उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणं चुकीचं होतं, ज्या लोकांना वाटतं की त्या कुटुंब प्रमुखाच्या पाठीत खंजीर खुपसणं चुकीचं होतं, त्यांना मी सांगतोय चला परत या मातोश्रीचे दरवाजे तुमच्यासाठी सदैव खुले असतील. कारण मातोश्रीचं मन मोठं आहे, उद्धव साहेबांचं मन मोठं आहे. कारण उद्धव साहेबांचं मन मोठं नसतं तर तुम्हाला अशी पदं दिली नसते, तुमच्यावर असा विश्वास ठेवला नसता. जणू काही उद्धव साहेबांनी डोळे बंद करून त्यांना मिठी मारली आणि मग त्यांनी पाठीत. पण नितीनजी मी हे अनेकदा विचार करत असतो, हसजी मी हे पण विचार करत असतो की काय चुकलं आमचं की आम्ही अशा विलन करत आहोत. आज तुम्ही बघा काही ठिकाणी काही पेपरमध्ये हे गद्दार लोक आमच्याबद्दल जे आधी सांगत होते, उद्धव साहेबांबद्दल मनामध्ये आदर आहे, उद्धव साहेबांबद्दल मनामध्ये प्रेम आहे, आदित्य आमच्या मुलासारखं आहे, हे जे लोक सांगत होते आज आम्हाला विलन करायला निघालेले आहे, खोटं बोलायला निघालेले पूर्ण महाराष्ट्रामध्ये. हे सांगतात की शिवसेनेमुळे आणि ठाकरे परिवारामुळे आम्हाला फंड नव्हता मिळत, आमच्या कधीकडे आले नाही, हिंदुत्व सोडलं, हे सगळे लोक जे बोलत आहेत ते खोटं बोलत आहेत. उद्या हे पण तुम्हाला सांगतील की आदित्य ब्लू शर्ट घालून फिरतो म्हणून आम्ही गद्दारी केली. पण सत्य गोष्ट हीच आहे, सत्य गोष्ट एकच आहे की हे जे तिथे गद्दार म्हणून गेलेले आहेत ते स्वतःच्या स्वार्थापायी गेलेले आहेत. सत्तेची चटक यांना अशी लागली, भूक यांची मरत नव्हती, त्यांच्या राखीची महत्वाच्या आशा झालेल्या की यांनी खा खाल्लेलं आहे, पचवू शकले नाही, ते जगासमोर आलं आणि मग यांचं दडपण आल्यानंतर स्वतःला वाचवायला हे पलीकडे उडी मारून गेलेले आहे. हे सत्य आहे आणि हे सत्य कोणी लपू शकत नाही. कारण हे सत्य हे जनतेने बघितलेलं आणि आपल्या देशात सत्यमेव जयतेला महत्व आहे, सत्तामेव जयतेला नाही. मी आज तुम्हाला विचारायला, तुम्ही कोणाच्या सोबत उभे राहणार, सत्ताच्या सोबत उभे राहणार की सत्याच्या सोबत उभे राहणार? कारण आपण शिवसेना म्हणून भगवा झेंडा हातात घेतलेला आहे, आपण शिवरायांचे मावळे आहात, आपण हिंदुर्ग सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसैनिक आहात, उद्धव साहेबांची शिवसैनिक आहात, या जनतेची सेवा करत राहतो. पण कदाचित मला वाटतं जे उद्धव साहेबांचं चुकलं ते कदाचित हीच समजून चुकली असेल की उद्धव साहेबांनी मला वाटलं की जे आम्हाला घरी शिकवणं आहे की 20% राजकारण 80% समाजकारण, जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा आम्ही कुठेही राजकीय मेळावे घेतले नाहीत, आम्ही लोकांची सेवा करत नाही. आम्ही या महाराष्ट्रात 2.5 वर्षात राजकारण केलं नाही, या महाराष्ट्रात आम्ही 2.5 वर्षात 6.5 लाख कोटीची गुंतवणूक वेगळ्या वेगळ्या उद्योजकांकडून आणली. या महाराष्ट्रामध्ये आपण रोजगार वाढवण्याचा प्रयत्न केला, विकास करण्याचा प्रयत्न केला, जंगल असतील, झाडं असतील, हे जे काही डोंगर वगैरे बघायला गेलेले ते डोंगर वगैरे आपण इथे वाचवलेले आहेत.
वाचवत असताना, लोकांची सेवा कोविडमध्ये करत असताना, लोकांचे जीव वाचवत असताना आपण कुठेही राजकारण केलं नाही. आपण विरोधी पक्षाच्या आमदारांच्या मागे आणि खासदारांच्या मागे पोलिसांना लावलं नाही, तडीपाराच्या नोटिसेस काढल्या नाहीत, आपल्या आमदारांना आपल्या खासदारांवर लक्ष ठेवलं नाही. कदाचित ही चूक आपली झाली असेल, कदाचित ही पण आपली चूक झाली असेल की या 40 गद्दारांना आपण शिवसैनिक समजलं. हे आपली नव्हतेच कधी, आता समजायला लागलं. पण आपण आधी शिवसैनिक समजायचो आणि मिठी अशी मारली, अंधविश्वास आपण यांच्यावर ठेवला, डोळे बंद करून मिठी मारली आणि तो जो हातात खंजीर होता ना तो कधी बघितलाच नाही. आणि ही महाराष्ट्र हा महाराष्ट्र आपला आहे, ही माती आपली आहे, साधू संतांची माती आहे, बावळ्यांची माती आहे. ही माती, ही भूमी आपली असताना गद्दारी करण्याची ती गरज नव्हती. तुम्हाला बंड करून राहायचं होतं ना, उठाव करायचं होतं ना, समोरून सांगायला पाहिजे होतं की साहेब आपलं चुकलं. वार जर करायचं होतं ना तर छातीवर वार करायचा होता, पाठीवर वार नाही करायला पाहिजे होता तुम्ही. बरोबर. पण आज या महाराष्ट्रामध्ये राजकारण बघा कसं चाललेलं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये बघा राजकारण कसं चाललेलं आहे. एका बाजूला शिवसेनेला फोडण्याचं राजकारण सुरू आहे, ठाकरे परिवाराला एकटं पाडण्याचं राजकारण सुरू आहे, शिवसैनिकांची एकजूट आहे ती तोडण्याचं राजकारण सुरू आहे, हिंदूंची जी एकजूट आहे ती राजकारण तोडण्याचं सुरू आहे, नागरिकांची ती एकजूट आहे, शांतता आहे, कुठे दंगली होत नाही, कुठे जाती धर्मांमध्ये वाद नाही आहेत, कुठेही भाषेमध्ये वाद नाही, जिल्ह्यांमध्ये वाद नाही, ते वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एका बाजूला हे सुरू आहे, दुसऱ्या बाजूला राज्यपाल महोदय काय बोलत चाललेले आहेत. त्यांनी आज माफी मागितली असेल, पण हे त्यांनी विधान जे केलं ते येणं पण चुकीचं होतं. असा विचार तरी ह्या भूमीत कसा होऊ शकतो, ज्या महाराष्ट्राने तुम्हाला एवढं मोठा मान दिला, सन्मान दिला, असा विचार तरी कसं करू शकता. एकदा तुम्ही ऐकलेलं सावित्रीबाई फुलेंबद्दल काय बोललेलं, त्यांचे उद्गार ऐकलेले, शिवरायांबद्दल जे उद्गार होते ते देखील तुम्ही ऐकलेले. आणि परवाकडे जे बोलले मुंबई आणि ठाण्यामध्ये मराठी माणसाबद्दल बोललेले आहेत. म्हणजे जे नागरिक एकत्र आलेले होते, जिथे जिथे निवडणुका आल्या तिथे मतांचं विभाजन करा आणि मतं जिंकण्याचा प्रयत्न करा. हे राजकारणात चाललेलं आहे. हे राजकारण तुम्हाला मान्य आहे का. एका बाजूला कोणी बोलते पक्षामधून की शिवसेना संपली तर दुसरं कोण उरणार, दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणता की ठाकरे परिवाराला आम्हाला एकटं मांडण्याचा प्रयत्न होतोय. पण मी सगळ्यांना सांगत आहे की ह्या ठाकरे परिवाराला तुम्ही संपू शकत नाही, कारण ठाकरे परिवार शिवसेना परिवार माझ्या समोर बसलेला आहे. तुम्ही सगळ्यांचा परिवार आहात, काही संबंध नाही. आज हे सिद्ध करायला निघालेलं आहे. पण माझा पण हट्ट काही कमी नाहीये, माझ्यात पण हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंचं रक्त आहे, आई वडिलांचे संस्कार आहे, राज्य आजोबांचे संस्कार आहे. आणि त्यांनी हेच शिकवलंय, रडायचं नाही, लढायचं नाही. मी आज तुमच्या सोबत महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, तर जगाला हे सिद्ध करायला निघालेलो आहे की ह्या राजकारणात चांगल्या लोकांना स्थान असतं. तुम्ही माझ्यासोबत उभी राहिलं की नाही. कारण ह्या राजकारणात आपण बघत आहात, या राज्यामध्ये आज आम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न होत आहे, आज आम्हाला राजकारणातून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न होत आहे, आज आम्हाला संपवण्याचा प्रयत्न होत आहे. सांभाळते ते आम्हाला महाराष्ट्राची जनता सांभाळते, देशाची जनता सांभाळते. मी बघत आहे सगळीकडे जिथे जिथे जात आहे मला लोक जवळ येऊन सांगत आहेत की आम्ही तुमच्या सोबत आहोत, घाबरू नका, ह्या गद्दाराला मी कधी पाठिंबा देणार नाही. आज मी तुम्हाला विचारायला लागले, बाकी काही मागायचं नाही मला आपल्याकडे. मला नुसतं आपल्याला एकच सांगायचंय की जर तुम्ही मला काही देणार असाल तर मला प्रेम आणि आशीर्वाद द्या, ह्याची मला गरज आहे. आणि तुम्ही जर प्रेम आणि आशीर्वाद देणार असाल तर हात वरती करून भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या. कारण ह्या प्रेमाला आणि ह्या आशीर्वादाला उत्तर देऊ शकत, कोणी टक्कर देऊ शकत. मला हेच सिद्ध करायचंय की महाराष्ट्रात आणि देशात आणि जगात चांगल्या लोकांना राजकारण स्थान असतं. आपण चांगलं काम करू, निष्ठावंत लोक एकत्र येऊ आणि महाराष्ट्र आणि शिवसेना लढू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मात्र त्याने मी आपल्याला एकच विनंती करेन की ह्या पाट्यामध्ये आपण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये भानुप्रताप कदम यांची जिल्हा प्रमुख नियुक्त केलेली आहे. भानुप्रताप आता काही महिन्यापूर्वी जिल्हा प्रमुख झाला आणि एका त्यांना बाण अशा या शिवसैनिकांनी सर्वांना बरोबर घेऊन एवढं भगवं वलय जे उभं केलेलं आहे त्यांचं जरा पुष्पगुच्छ देऊन त्यांचं कौतुक करावं अशी विनंती करतो.
माननीय आदित्य साहेब ठाकरे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. हर्षल कदम. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.